आम्ही आता नाश्त्यात सँडविच बनवलो काहीतरी वेगळा, कारण की दररोज चाय पिऊन कंटाळा येतो. पराठो आणि बटाट्याचा आणि दही साखर टाकलं. नमस्कार मंडळी, मी ओंकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्ही आधीचे 2 व्हिडिओ बघितले असाच, तर त्याच्यामध्ये आपण दिवाळीचं फराळ बनवलं आणि तिसऱ्या दिवशी बनवायचं होतो, पण आम्ही बाहेर गेलो जेवक आणि त्याच्यामुळे सगळ्यांका जेवण इतका हेवी झाला की रात्री काय फराळ बनलोच नाही. आता आपण चौथ्या दिवशी असं आणि आज काय बनता ता बघतो. आज रव्याचे लाडू करतोय. आज रव्याचे लाडू करतं. काय काय केलं? हे रवो भाजलंय हां चांगलं लाल हां. आणि मग त्याच्यात तूप मग त्याच्यात तूप घालून परतलंय परतलंस आणि आता मग तो खाली उतरले हां आणि त्याच्यात साखर, ही वेलची, चारोळी, ही वेलची, मनुका हे सगळं घालून एकजीव केलं हां. आणि आता लाडू वळतले. ओके. हा बघ. किती किलोचा आहे? हा किती किलो आहे? हा 1 किलोचा आहे. 1 किलो रवा आहे. हा ठीक आहे. तर मग हे साखर आता टाकलंय त्याच्यात. हां. आता ते लाडू बनवतो. तर मंडळी आता आई लाडू बनवता. लाडू बनल्यानंतर आपण बघूया 1 किलोचे लाडू किती होतात. चला. तर मंडळी लाडू करून झाले असतात रव्याचे. 1 किलोचे लाडू एवढं डबो भरून केल्याने असं. आता काय चालू आहे? आलू पराठा. आलू पराठा. तर आता मध्ये टाईम प्लीज घेतल्याने असा संध्याकाळी चकली बनवची असा, त्याच्यामध्ये आलू पराठा आणि दही असा जेवणाक बनवतलो सगळ्यांका आणि त्याच्यानंतर संध्याकाळी चकली बनतली आहे ना हळूहळू हळू. ठीक आहे. तू कांदिवली येते ना? हां काय बोलते? तू कांदिवली येते ना? हां मी कांदिवलीक जाऊन येतलं आहे तो सर. आलू पराठा वगैरे खाऊन कांदिवलीक जातलं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी चकली बनतली. अजून काय प्लॅन असा? एवढाच बनला तरी मुश्किल आहे. मेन टास्क आहे चकली. ठीक आहे. तर मंडळी आता दही आणि पराठा रेडी झालो असं मी दाखवत आहे तुमका. पराठो आणि बटाट्याचो आणि दही साखर टाकलं आहे. आता पराठा आणि दही खायचा आणि माका कांदिवलीक जाऊचा. या सगळ्या खाऊन मी कांदिवलीक जातलं आहे, माझं काम करतलं आहे आणि मग येतलं. आता दुपारचा माका ट्रॅफिक नाही लागूचा म्हणून मी दुपारचं जातं आहे आणि जवळपास 5-6 वाजेपर्यंत रिटर्न येऊ होया असं प्लॅन केलं आहे. तर बघूया, कारण की संध्याकाळी चकली बनवची असा, तर त्यानुसार थोडीशी लवकर येऊची तयारी असा. तर बघूया कसा जमता. तर आता पराठो खात आहे आणि मगे भेटत आहे. तर मंडळी मी कांदिवलीसून निघालं आहे, पण एरोली गेल्यानंतर माका एवढं मरणाचं पाऊस मिळालो असं की माका थांबूचा लागला. बारीक बारीक इलो, आता जोरात इलो. तर आता मी निघतं आहे. पुढे बघूया की आपण ट्रॅफिक लय लागला आपला कुठपर्यंत पाऊस मिळता माहीत नाही. आपण पुढे जाऊया कारण की 9 वाजले असतात ऑलरेडी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर काल रात्री माका घरात येऊ कांदिवलीवरसून 10 वाजले. या व्हिडिओ तुम्ही बघला असाल की माका एरोलीपासून ते कोपरखैरानीपर्यंत पूर्ण पाऊस भेटलो. मी पूर्ण भिजलेलं आहे. त्याच्यानंतर रात्री येऊन आंघोळी केल्या, ताकद नव्हती की परत त्या व्हिडिओ बनवतालं. तर डायरेक्ट जेवलं आणि झोपलं. आता सकाळी उठलो आणि आता सकाळी आम्ही नाश्त्यात सँडविच बनवलो काहीतरी वेगळा, कारण की दररोज चाय पिऊन कंटाळा येलो. तर आता सँडविच खातो आणि मी तुमका फराळ दाखवतोय, कारण की काल माका येऊक लेट झालो, पण दुर्वान चकली बनवल्या ना. चकली बनवलंस ना आणि दुर्वान बसून चकली बनवल्या रात्री. तर मी बऱ्यापैकी 70% फराळ झालो ना. 70% फराळ झालो, 80% झालो. फक्त आता बाकी काय राहिला? काय नाही राहिला. केली तर आता बिस्किट आहे. तर नानकटाई जी असा त्या दिवशी आपण एक्सपेरिमेंटल लेवलवर जी केलं ती चांगली झाली, तर ती बनवायची असा. तर आता बघूया, फराळ तुमका दाखवतोय काय काय बनवलं, काय काय रेडी झालो.
तर पहिलो नाश्तो करून घेते आणि मग येते. ना? तर मंडळी आता फराळ जो असा तो काय काय बनलो असा आईकडनं समजून घेऊया. आई काय काय फराळ बनवलं? दिवाळीसाठी चकली बनवली आहे. चकली बनवल्याने म्हणजे जी काल मी बाहेर होतोय तेव्हा चकलीची हा बनली. ही काल चकली बनवली. आणि त्याच्यानंतर हे काय या परवाच्या दिवशी करंज्या बनवल्या. करंज्या पूर्णाच्या पुरणाच्या करंज्या बनवल्या. पूर्णाच्या करंज्या बनवल्या. आणि त्याच्यानंतर हे काय शंकरपाळे असतात. हे त्याच्यानंतर शंकरपाळे बनवले. बऱ्यापैकी शंकरपाळ्या बनवले. मग त्याच्यात काय असा त्याच्यात तो ही सुद्धा शंकरपाळे. शंकरपाळे. हे कल बनवलास. हा हा. आणि हे रव्याचे लाडू रव्याचे लाडू बनवले. आणि या छोट्या डब्यात बघ काय आहे? आणि हे बिस्किट नानकटाई बनवली. हा, त्या दिवशी जी हा बिस्किट. बिस्किटा बनवली नानकेटा हा ती असत. म्हणजे एवढं फराळ आपलं आता रेडी असा. हा रेडी आहे. आता उद्या खाऊ केव्हा? तर मंडळी फराळ सगळं तयार झालो असा. आता परवा दिवाळीत फराळ काढतालो आणि खाऊ चालू करतालो. तर मग काय बोलते आई? परवा दिवाळी आहे ना, नरक चतुर्दशी. हां, त्या दिवशी सगळ्यांनी दिवाळी खायला आमच्याकडे या. तर सगळ्यांनी दिवाळी खाऊ अगं तर सगळ्यांनी दिवाळी खाऊ आमच्याकडे या. आणि ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो असाल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.